Alright, it's time for some activity now. So basically तू अजयशिवाय टीचर, सो टीचर आणि स्टुडंट आणि आता सिनेमॅटोग्राफी आय मीन ॲक्टर प्रोड्युसर बस सगळे आहात ऑल इन वन. सो एज यू कॅन सी दीज आर क्लेज, डिफरंट कलराचे क्ले आहाय हांगा. सो वॉट यू हॅव टू डू इज 1 minute तुमकां दितलें हांव, तुमी एकमेकाची तोंडां करपाची in that 1 minute. Okay, let's see the teacher wins or the student wins. Ready? Yeah. Okay, let's see who is the perfect Malkiryad. And your time starts now. Clay molding केलेलं पहिली केन्ना? ना. First time करता. Alright, 1 minute you are getting. तू सारखं पहिला द्या. बरं काढला मला. दत्तेश हो तर दोय बा सारखे काढतायस तर मला. वॉक काढतो मला. I'm very bad at this. वॅकना झालं Beard, yes. Nope. Match जातं. Nah. Okay, time's up. डन. Done? You did? आय डोंट नो. What is this? क्लोजअप गेला. कोणा गेला बरोबर? राव काम क्लोज ते का कसं धरून राव. धरून राहतो. That is banner. होय This is Dattej. खरं Green part is the beard. You did the beard only, covered the beard. ए होते दिसता. त्याने सारखे काढला नाक. तो तू सारखं होता तो by your face. It's looking like. हे किती रे? पानपट्टी. Beard बरी आली. Green color beard first time. हा हे किती रे. Alright, okay, well done guys.